समुद्राच्या मार्गावर दमका समुद्र गिळ घेता तो समर्थ मागेल मार्ग आडता तो मार्ग मगा पहिले क्लिअर करू जाय धनराजाक वयर पावला अविनाशाक वयर पावला मिस्टर समर्थ आता कोण बळे मेघालय समर्थाला संसारात उजळण भस्मकन या समुद्रात मिळेना बघेल ना समुद्रात ओ मेघा आणि समर्थ एखादं तेवढा यो वा वा शिकाऱ्याकडे तू येऊ लावा आहे साईडे आता निवडून